नोकरी करून श्रीमंत व्हा. लोक म्हणतात की नोकरी करून श्रीमंत होता येत नाही. श्रीमंत व्हायचे असेल तर उद्योगधंदा केला पाहिजे. पण माझे ठाम मत आहे की नोकरी करूनसुद्धा श्रीमंत होता येते. फक्त गरज आहे यामागील संपूर्ण रहस्य समजून घेण्याची. नोकरी करून श्रीमंत होण्यासाठी तुमच्या उत्पन्नाचे योग्य व्यवस्थापन आणि गुंतवणूक करणे गरजेचे आहे. हे काम तुम्हाला परफेक्ट जमले तर तुम्हीसुद्धा नोकरी करून श्रीमंत बनू शकता. अधिक सविस्तर समजून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नोकरी करून श्रीमंत होण्याचा मार्ग तुमच्यासमोर अधिक स्पष्ट होईल. नंबर 1. उत्पन्न वाढवा. यासाठी स्किल डेव्हलप करा. उच्च वेतनाच्या नोकऱ्यांसाठी नवीन कौशल्य शिका. डेटा सायन्स, डिजिटल मार्केटिंग, वेब डेव्हलपमेंट, सायबर सिक्युरिटी, ग्राफिक डिझाईन यांसारख्या स्किल्सला मोठी मागणी आहे. नवनवीन स्किल्स शिकण्यासाठी तुम्ही ऑनलाईन कोर्सेस करू शकता. युडेमी, कोर्सेरा, यूट्यूब यांसारख्या प्लॅटफॉर्मवर मोफत किंवा कमी किमतीत स्किल्स शिकता येतात. साईड इन्कम सुरू करा. नोकरीसोबत पुढील पर्यायांचा वापर करून तुम्ही अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकता. फ्रीलान्सिंग, अपवर्क, फिवर, फ्रीलान्सर यांसारख्या साईट्सवर वेब डेव्हलपमेंट, ग्राफिक डिझाईन, कंटेंट रायटिंग, व्हिडिओ एडिटिंग यांसारखी कामे करून साईड इन्कम करता येते. ब्लॉगिंग आणि ॲफिलिएट मार्केटिंग. तुमच्या आवडीच्या विषयावर ब्लॉग लिहा आणि ॲड रेव्हेन्यू व ॲफिलिएट मार्केटिंगद्वारे पैसे कमवा. यूट्यूब आणि सोशल मीडिया. तुमच्या नॉलेजवर आधारित व्हिडिओ तयार करून मॉनिटायझेशनद्वारे उत्पन्न मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनल बनवा आणि नोकरीसोबत साईड इन्कम सुरू करा. तसेच अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील तुम्ही दरमहा हजारो रुपये कमवू शकता. ट्युशन आणि ऑनलाईन कोचिंग. तुम्हाला एखादा विषय शिकवायला आवडत असेल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोचिंग सुरू करा. तुमच्या आवडीचे काम करा आणि पैसे कमवा. यापेक्षा अधिक चांगला पर्याय तुमच्यासाठी असूच शकत नाही. नेटवर्किंग करा. चांगल्या संधी मिळवण्यासाठी प्रोफेशनल नेटवर्किंग करा. चांगल्या लोकांशी संपर्क ठेवल्यास जॉब प्रमोशन, नवनवीन व्यवसाय संधी किंवा गुंतवणुकीसाठी मदत मिळू शकते. 2. बचत आणि खर्च नियंत्रण. यासाठी बजेट प्लॅन करा. 50, 30, 20 हा रूल वापरा. उत्पन्नाच्या 50% गरजेच्या खर्चासाठी, 30% वैयक्तिक खर्चासाठी आणि 20% बचतीसाठी ठेवा. महिन्याच्या खर्चाचा आढावा घ्या. अनावश्यक खर्च टाळा. ब्रँडेड वस्तू, वारंवार बाहेर खाणे पिणे, फॅन्सी गॅझेट्स यावर अनावश्यक खर्च टाळा. डिस्काउंट आणि ऑफरचा योग्य वापर करा. इमर्जन्सी फंड तयार करा. अचानक येणाऱ्या आर्थिक संकटांवर उपाय म्हणून 6 ते 12 महिन्यांचा खर्च बँकेत जमा करून ठेवा. मेडिकल इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स घेऊन भविष्यातील जोखमींना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. 3. स्मार्ट गुंतवणूक करा. म्युच्युअल फंड्स आणि स्टॉक्स. लाँग टर्म संपत्ती वाढवण्यासाठी SIP आणि इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करा. चांगल्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करून लाँग टर्म होल्ड करा. फिक्स्ड डिपॉझिट आणि रिकरिंग डिपॉझिट. कमी जोखमीसह सुरक्षित उत्पन्न मिळवण्यासाठी FD आणि RD हा चांगला पर्याय आहे. रिअल इस्टेट गुंतवणूक. योग्य ठिकाणी प्रॉपर्टी घेतल्यास भविष्यात चांगला परतावा मिळू शकतो. तसेच रेंटल प्रॉपर्टी घेतल्यास नियमित उत्पन्न मिळू शकते. बिझनेस किंवा स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करा. कमी भांडवलात छोटे व्यवसाय सुरू करून उत्पन्न वाढवा. योग्य स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करून मोठा परतावा मिळवता येऊ शकतो. 4. कर्ज आणि टॅक्स मॅनेजमेंट. कर्ज कमी करा. क्रेडिट कार्डचे व्याज टाळा. वेळेवर बिल भरा. गृहकर्ज किंवा पर्सनल लोन असेल तर वेळेआधी फेडण्याचा प्रयत्न करा. कर बचत करा. कर वाचवण्यासाठी योग्य गुंतवणुकीच्या योजनांचा लाभ घ्या. गृहकर्ज, शिक्षण कर्ज आणि इन्शुरन्स प्रीमियमवर मिळणाऱ्या सवलतींचा लाभ घ्या. 5. सकारात्मक विचारसरणी ठेवा आणि ध्येय निश्चित करा. आर्थिक उद्दिष्टे ठरवा. कमी कालावधीसाठी, मध्यम कालावधीसाठी आणि दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टे ठरवा. सातत्य आणि शिस्त ठेवा. श्रीमंत होण्यासाठी नियमित बचत, गुंतवणूक आणि खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. दीर्घकालीन योजनेचा अभ्यास करा आणि त्यानुसार निर्णय घ्या. मोठ्या संधींसाठी तयार राहा. नवीन संधी शोधत राहा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. ट्रेड्स
आणि मार्केटच्या संधी समजून घ्या. फक्त नोकरी करून श्रीमंत होणे कठीण आहे, पण योग्य आर्थिक नियोजनाने ते शक्य आहे. कमवा, वाचवा, गुंतवा या सूत्रावर लक्ष केंद्रित करा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. सतत नवीन कौशल्य शिका, अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत तयार करा आणि शिस्तबद्ध गुंतवणूक करा. जर तुम्ही वरील गोष्टी नियमितपणे केल्या तर नोकरी करता करता श्रीमंत होण्याचा मार्ग नक्कीच सोपा होईल. श्रोतेहो, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.